गाईज इंग्लिश स्पीकिंग कोर्सचा हा आपला 4th व्हिडिओ आहे. गाईज पहिले 3 व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर चॅनलवरती जाऊन तुम्ही ते नक्की बघा. तुम्हाला ते खूप युजफुल ठरणार आहेत. गाईज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ॲक्च्युअल इंग्लिश स्पीकिंग कशी सुरुवात करायची किंवा इंग्लिश बोलायला डेली लाईफमध्ये कशी सुरुवात करायची हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि तुम्हाला युजफुल सुद्धा असणार आहे. गाईज आय थिंक मी विचार करते. गाईज थिंक म्हणजे वाटणे किंवा विचार करणे, या दोन्ही यासाठी आपण थिंकचा यूज करत असतो. थिंकचं फर्स्ट फॉर्म आहे थिंक, थॉट. क्लिअर? जर तुम्हाला म्हणायचं असेल की मी विचार केला तर कसं म्हणणार? आय थॉट मी विचार केला. आय थॉट मी विचार केला. आय थिंक मी विचार करते, एखादी गोष्ट करते म्हणायचं असेल तर ॲज इट इज तुम्हाला वर्ब ठेवायचा आहे. क्लिअर? आणि जर मी विचार केला, एखादी गोष्ट केली असं जर सांगायचं असेल तर सेकंड फॉर्मचा यूज करायचा आहे. एवढं लक्षात ठेवा गाईज. क्लिअर गाईज? नेक्स्ट बघूया. आय से मी म्हणते. आय से मी म्हणते. से म्हणजे म्हणणे. से, सेड, सेड. सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म सेडच आहे. तुम्हाला म्हणायचं आहे की मी म्हणाले. आय सेड मी म्हणाले. क्लिअर? आय नीड मला गरज आहे. आय नीड मला गरज आहे. नीडेड. क्लिअर? नीड म्हणजे गरज असणे. नीडचं सेकंड फॉर्म सुद्धा नीडेड आहे आणि थर्ड फॉर्म सुद्धा नीडेड आहे. क्लिअर? मला गरज होती. आय नीडेड. आय प्ले मी खेळते. आय प्ले मी खेळते. प्ले म्हणजे खेळणे, हे तर तुम्हाला माहीत आहे. प्लेड. बरोबर? मी खेळले. आय प्लेड. गाईज अशी छोटी छोटी सेंटेन्स तुम्हाला इंग्लिशमध्ये डेली लाईफमध्ये बोलायची आहेत. ही जी सेंटेन्स आहेत ती तुम्हाला डेली बोलायची आहेत. खूप छोटी आहेत गाईज. पहिल्यांदाच आपण बोलताना खूप मोठी सेंटेन्स इंग्लिशमध्ये बोलू शकत नाही. अशा छोटे सेंटेन्स बोलत तुम्हाला पूर्ण इंग्लिश कव्हर करायची असते. छोटे सेंटेन्सपासूनच सुरुवात करून मोठी सेंटेन्स बोलायची असतात. आय गो मी जाते. गो, वेंट, गॉन. सेकंड फॉर्म वेंट, थर्ड फॉर्म गॉन. मी गेले. आय वेंट. मी गेले. आय वेंट. क्लिअर गाईज? आय सी मी बघते. सी म्हणजे बघणे. सॉ, सीन. क्लिअर? मी बघितलं म्हणायचं असेल सेकंड फॉर्म घ्यायचं आहे आपल्याला. आय सॉ मी बघितलं. गाईज तुम्हाला लक्षात आलं असेल ज्यावेळेस एखादी गोष्ट करते असं आपण म्हणतो त्यावेळेस आपण आय सोबत सिंपल वर्ब घेत आहोत. वर्ब ॲज इट इज वर्ब आपण उचलून ठेवत आहोत. क्लिअर? आणि ज्यावेळेस मी केलं, एखादी गोष्ट केली असं सांगत आहात त्यावेळेस आपण वर्बचं सेकंड फॉर्म घेत आहोत. क्लिअर गाईज? हे तुम्हाला क्लिअर होतंय? अजून काही बघूया आपण गाईज एक्झाम्पल्स. आय वॉक मी चालते किंवा मी चालतो. वॉक म्हणजे चालणे. वॉक्ड. सेकंड आणि थर्ड फॉर्म सेम आहे. मी चालले म्हणजे माझं चालून झालं आहे. मी चालले असं म्हणायचं असेल तर आय वॉक्ड. क्लिअर गाईज? क्लिअर? आय लुक मी बघते. आय लुक मी बघते. लुक म्हणजे बघणे. लुक्ड. मी बघितलं. आय लुक्ड. मी बघितलं. क्लिअर? आय लाईक मला आवडतं. लाईक म्हणजे काय? आवडणे. फर्स्ट सेकंड फॉर्म लाईक्ड. सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म सेम आहे. जर तुम्हाला म्हणायचं असेल की मला आवडलं तर सिंपल म्हणा आय लाईक्ड. आय फाइंड मी शोधते. मी शोधते. फाइंड म्हणजे शोधणे. फाउंड. सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म फाउंड आहे. मी शोधलं. आय फाउंड. मी शोधलं. आय फाउंड. क्लिअर गाईज? खूप इझी आहे. मी केलं म्हणायचं असेल तर सेकंड फॉर्म घ्यायचा आहे आणि मी करते फर्स्ट फॉर्म ॲज इट इज घ्यायचा आहे तुम्हाला. आय लाफ मी हसते.
आय लाफ मी हसते. लाफ, लाफ्ड, लाफ्ड. क्लिअर? आय लाफ्ड मी हसले. आय लाफ्ड मी हसले. छोटासाच फरक आहे गाईज. ते तुम्हाला जसजशी तुम्ही सेंटेन्स बनवत जाल तसं तुम्हाला हे चांगल्या प्रकारे लक्षात येईल. पहिल्यांदा नाही समजलं परत परत हे करण्याचा प्रयत्न करा. 100% तुम्हाला याच्यात रिझल्ट भेटेल. आय फॉरगेट मी विसरते. आय फॉरगेट मी विसरते. फॉरगेट, फॉरगॉट, फॉरगॉटन. फॉरगेट, फॉरगॉट, फॉरगॉटन. फॉरगेट म्हणजे विसरणे किंवा फॉरगेट हे सुद्धा तुम्ही प्रोनाऊन्स करू शकता. मी विसरले. आय फॉरगॉट. आय फॉरगॉट म्हणजे मी विसरले. क्लिअर गाईज? लक्षात आलं? आय वॉश मी धुते. आय वॉश मी धुते. तर तुम्हाला म्हणायचं असं की मी भांडे धुते. आय वॉश डिशेस. आय वॉश डिशेस मी भांडी धुते. क्लिअर? वॉशचं फर्स्ट फॉर्म आहे वॉश, वॉश्ड, वॉश्ड. क्लिअर? जर मी भांडी धुतली म्हणायचं असेल आय वॉश्ड डिशेस. आय वॉश्ड डिशेस. आपण काहीच केलं नाही, फक्त सेकंड फॉर्म घेतला आणि पुढे जे काही तुम्हाला बोलायचं असेल ते तुम्हाला लिहायचं आहे. पहिल्यांदा आपलं काय मेन स्ट्रक्चर काय? फक्त आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा, नंतर वर्ब घ्यायचा आहे. वर्बचं फर्स्ट फॉर्म किंवा सेकंड फॉर्म घ्यायचा आहे. जर केलं म्हटलं तर सेकंड फॉर्म घ्यायचा आहे आणि करते म्हटलं तर फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे. आणि जर पुढे तुम्हाला काही बोलायचं असेल तर ते तुम्हाला लिहायचं आहे. हे तुम्हाला प्रॅक्टिस नाही, असं तुम्हाला थोडं अवघड जाईल, पण जशी तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तुम्हाला ते तुमच्या माइंडमध्ये येत जाईल आणि तुम्हाला क्लिअरली काय लिहायचं हे नक्कीच समजणार आहे. आय यूज. आय यूज मी वापरते. यूज, यूज्ड, यूज्ड. सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म यूज्ड आहे. यूज म्हणजे यूज करणे म्हणजे काय? एखादी गोष्ट वापरणे. मी वापरली असं जर म्हणायचं असेल तर त्यावेळेस सिंपल म्हणा आय यूज्ड. आय यूज्ड. क्लिअर गाईज? आता नेक्स्ट बघूया. आय प्रिपेअर. आय प्रिपेअर म्हणजे मी तयार करते. जर तुम्हाला म्हणायचं असेल की आय प्रिपेअर फूड. आय प्रिपेअर फूड मी जेवण तयार करते. क्लिअर गाईज? प्रिपेअर म्हणजे तयार करणे. एखादी गोष्ट तयार करणे म्हणजे प्रिपेअर करणे. इथं मी फूड घेतला आहे, तुम्ही त्या ठिकाणी काही एक गोष्ट घेऊ शकता. प्रिपेअर, प्रिपेअर्ड, प्रिपेअर्ड. सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म सेम आहे. तुम्हाला म्हणायचं असेल की मी जेवण तयार केलं तर सिंपल म्हणा आय प्रिपेअर्ड फूड. आय प्रिपेअर्ड फूड. ईडी लावायचं आहे. क्लिअर गाईज? आय होप गाईज तुम्हाला हे समजत असेल. आता गाईज आपण नेक्स्ट बघूया. आय ईट. आय ईट मी खाते. ईट, एट, ईटन. ईट, एट, ईटन मी खाल्लं. आय एट. मी खाल्लं. आय एट. आता याच्या पुढे तुम्ही आय ईट फूड, आय ईट आईस्क्रीम, आय ईट मँगो, आय ईट बनाना असं तुम्ही म्हणू शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे? सब्जेक्ट ॲज इट इज वर्ब घ्यायचा आहे आणि पुढे तुम्हाला मँगो, बनाना जे काही नाउन्स घ्यायचे आहेत ते तुम्हाला लिहायचे आहेत. आणि मी खाल्लं असं म्हणायचं असेल तर आय एट मँगो, आय एट बनाना, आय एट आईस्क्रीम, आय एट फूड अशा प्रकारे तुम्ही हे सेंटेन्स तुम्हाला बनवायचे आहेत. थोडंसं एखादं सेंटेन्स पुढे एखादं नाउन जरी लावलं तर ते सेंटेन्स थोडं मोठं होतं. क्लिअर गाईज? आय ड्राय. आय ड्राय मी सुकवते. आता हे नुसतं मी सुकवते म्हणते, तुम्हाला म्हणायचं की आय ड्राय द क्लोथ्स मी कपडे सुकवते. आय ड्राय द डिशेस मी भांडी सुकवते. अशा प्रकारे तुम्ही याला बोलू शकता. ड्राय म्हणजे सुकवणे. ड्राय, ड्राईड, ड्राईड. ड्राय, ड्राय, ड्राईड, ड्राईड. थर्ड फॉर्म, सेकंड फॉर्म ड्राईड आहे. मी सुकवले किंवा मी कपडे सुकवले. आय ड्राईड क्लोथ्स. आय ड्राईड क्लोथ्स. क्लिअर गाईज? आय स्लीप मी झोपते. स्लीप, स्लेप्ट, स्लेप्ट. मी झोपले म्हणायचं असेल तर काय म्हणणार? आय स्लेप्ट. आय स्लेप्ट मी झोपले. क्लिअर गाईज? इथेपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं? गाईज तुम्हाला वर्बचे फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म माहीत असेल तर ठीक आहे. जर माहीत नसेल तर गाईज माझा हा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये मी फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म खूप क्लिअरली सांगितलेलं आहेत आणि बऱ्यापैकी जे डेली यूजमध्ये होणार आहे ते सगळे याच्यामध्ये आहेत. तर हा व्हिडिओ जाऊन तुम्ही चॅनलवरती नक्की बघा, ज्यामुळे तुम्हाला की सगळे समजतील आणि ते सगळे फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म किंवा सगळे वर्ब्स घेऊन अशाच प्रकारे सेंटेन्स बनवा आणि ते डेली यूजमध्ये यूज करा. आता आपण थोडंसं नेक्स्ट स्टेप बघूया गाईज. आय स्पीक मी बोलते. स्पीक, आय स्पीक मी बोलते. स्पीक, स्पोक, स्पोकन.
स्पीक, स्पोक, स्पोकन. थर्ड फॉर्म स्पोकन आहे, सेकंड फॉर्म स्पोक आहे. क्लिअर. यू स्पीक, ते बोलतात. दे स्पीक, आम्ही बोलतो. वी स्पीक, ती बोलते. सी स्पीक्स. इथे लक्षात ठेवा गाईज, आतापर्यंत आपण वर्ब्सला यस किंवा यस लावलेला नाही, पण इथे सी स्पीक्स म्हणत आहे मी. ही स्पीक्स. क्लिअर. तो बोलतो. ही स्पीक्स. क्लिअर गाईज. क्लिअर. आय, यू, वी, दे हे जर सब्जेक्ट असतील तर त्याच्यासोबत तुम्हाला वर्बला यस किंवा इयस हा प्रत्यय लावायची गरज नाही. हे सफिक्स लावायची तुम्हाला गरज नाही. जेव्हा एखादी गोष्ट करते असं तुम्ही सांगत असता त्यावेळेस. क्लिअर गाईज. आणि ही आणि सी जर असेल तर तुम्हाला त्याला सफिक्स लावावा लागेल, यस किंवा इयस. अकॉर्डिंग टू म्हणजे वर्ब वाईज असतं ते. यस किंवा इयस कधी लागेल ते तुम्हाला हळूहळू प्रॅक्टिसने समजेल, चिंता करू नका. आता हे सेंटेन्स तुम्हाला पास्टमध्ये म्हणायचं असतं की मी बोलले, तर कसं म्हणणार? आय स्पोक, यू स्पोक, दे स्पोक, वी स्पोक, सी स्पोक, ही स्पोक. गाईज जिथे यस किंवा यस लावायची गरज नाही, फक्त तुम्हाला सेकंड फॉर्म घ्यायचा आहे. एखादी गोष्ट केली हे सांगण्यासाठी तुम्हाला फक्त सेकंड फॉर्म घ्यायचा आहे सगळ्या सब्जेक्ट सोबत. हे लक्षात ठेवा. फक्त ज्यावेळेस तुम्ही प्रेझेंटमध्ये बोलता त्यावेळेस तुम्हाला ही आणि सी सोबत तुम्हाला यस किंवा यस लावायचा आहे. क्लिअर गाईज. अजून एक बघूया. आय वॉन्ट, मला पाहिजे किंवा मला हवं आहे. वॉन्ट म्हणजे पाहिजे. क्लिअर. वॉन्ट, वॉन्टेड, वॉन्टेड. मला पाहिजे, आय वॉन्ट. तुला पाहिजे, यू वॉन्ट. त्यांना पाहिजे, दे वॉन्ट. आम्हाला पाहिजे, वी वॉन्ट. तिला पाहिजे, सी वॉन्ट्स. क्लिअर गाईज. सी वॉन्ट्स. त्याला पाहिजे, ही वॉन्ट्स. ही वॉन्ट्स. क्लिअर. मला पाहिजे होते असं तुम्हाला म्हणायचं असेल तर आय वॉन्टेड, आय वॉन्टेड. तुला पाहिजे होतं, यू वॉन्टेड, यू वॉन्टेड. तुला पाहिजे होतं. त्यांना पाहिजे होतं, दे वॉन्टेड, दे वॉन्टेड. आम्हाला पाहिजे होतं, वी वॉन्टेड, वी वॉन्टेड. त्याला पाहिजे होतं, ही वॉन्टेड, ही वॉन्टेड. तिला पाहिजे होतं, सी वॉन्टेड, सी वॉन्टेड. अशा प्रकारे तुम्हाला सेंटेन्स बनवायचे आहे. क्लिअर. आता गाईज आपण मराठीतलं ट्रान्सलेशन न करता सेंटेन्स बघूया. आय होप तुम्हाला याचं मिनिंग समजेल आणि तुम्हाला अशाच प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे. हळूहळू मराठी कमी करायची आहे आणि इंग्लिश जास्त बोलायची आहे. मराठी समजण्यासाठी यूज करायची आहे. पूर्ण मराठी टू इंग्लिश ट्रान्सलेशन तुम्हाला बघायचं नाही आहे. हळूहळू इंग्लिशमध्येच तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि समजून सुद्धा घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आय टॉक, मी बोलते. टॉक, टॉक्ड, टॉक्ड. क्लिअर. आय टॉक, यू टॉक, दे टॉक, वी टॉक, ही टॉक्स, सी टॉक्स. क्लिअर गाईज. ही टॉक्स, सी टॉक्स. क्लिअर गाईज. याचा तुम्हाला मराठी मिनिंग समजला असेल. आता जर म्हणाय पास्टमध्ये कसं बोलणार याला? आय टॉक्ड, यू टॉक्ड, दे टॉक्ड, वी टॉक्ड, ही टॉक्ड, सी टॉक्ड. क्लिअर गाईज. क्लिअर गाईज. अशाच प्रकारे तुम्हाला सेंटेन्स बनवायचे आहेत आणि सगळ्या कर्त्यासोबत, सगळ्या सब्जेक्टसोबत ती बनवायची आणि मोठ्याने बोलायची आहेत आणि हळूहळू ती तुम्हाला डेली यूजमध्ये सुद्धा यूज करायची आहेत. म्हणजे मी बोलते असं तुम्हाला मराठीमध्ये म्हणायचं नाही, आय टॉक म्हणायचं आहे. सिम्पल आय टॉक हे तुम्हाला तोंडामध्ये तुमच्या आलंच पाहिजे, एवढी तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करायची आहे. मी बोलते असं म्हणून परत विचार करून आय टॉक असं इंग्लिशमध्ये नाही, पटकन तुम्हाला मी बोलते म्हणलं की तुमच्या माइंडमध्ये आलं पाहिजे की आय टॉक. मी बोलले, आय टॉक्ड. तो बोलतो, ही टॉक्स. ती बोलते, सी टॉक्स. आम्ही बोलतो, वी टॉक. ते बोलतात, दे टॉक. मी बोलले, आय टॉक्ड. असं तुम्हाला हे आलं पाहिजे. अशा प्रकारे याची एवढी प्रॅक्टिस करा. गाईज तुम्ही जर ही प्रॅक्टिस केली तर हळूहळू तुम्हाला ही सेंटेन्स आपण मोठी कशी बनवायची, याचे निगेटिव्ह कसे बनवायचे, इंटरोगेटिव्ह कसे बनवायचे हे पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिल्यांदा तुम्ही याची एवढी प्रॅक्टिस करा की तुम्हाला सिंपल जरी कोणी काही क्वेश्चन केला की तुम्हाला पटकन याच्यामधलं 10-12 तरी सेंटेन्स तुम्हाला बोलता आली पाहिजे. एवढी याची प्रॅक्टिस करा.
आणि ते करायलाच पाहिजे गाईज तुम्हाला, तरच तुम्ही इंग्लिश बोलू शकाल. आय होप गाईज तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. गाईज व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.